वड न त्याला कोण रड सासू तिडले सुनेच गुड एवढा मोठा ट्रॅक्टर घेऊन ठेवलाय यार थांब ना आता घरात एवढा मोठा ट्रॅक्टर घेऊन ठेवलाय तरी पाहिलं नाही काकरे पाळी कुरपायला लावत हा त्यांचं पण बरोबर आहे म्हणा आता बैलाशिवाय माझ्या नाही शेतीत वय चल सारख्या काय ना का तुला बैल चला ना ते काय वाय ना तू काय गडी आहे का काय बाय आहे का काय गडी कुणीकडे वळे पाडते काय काय करतो काय ते आता ते चलनाच आता ते काय करता येईल सर हा देऊ द्याला हाकू बाई चल आय सर चल अरे इकडं वर चल चल इकडे काय तो आऊत आणतोय का काय आणतोय काय कळानाच मला याचे आईला याचे कोणा ओळखीच आहे काय तर बघितलं वाटत कस काय इकडे आला काय आयला ह्यो तो ओळखतो राव आपल्याला आता जावंच लागेल पुढे हा आलो आलो काय म्हणत तुला ते बैल चालले ना काय करताय काय तू काय आयला आज ऐक नसते बैल आता इतके दिवस झाले पूर्व त्याचा बरे ऐकत येत ते बैल काय दोन येत ना इकडे बघ बर का मामा कुठं आणलं यार येऊ आहे ना आता 15-20 दिवस झाले गाव तिकडं कुठं कोणतं गाव येतो काय खांडगाव खांडगाव तिकडलेलं आमचं नाही का तुमच्या शेजार कुठं आहे तिकडं खांडगाव कोणतं तुमच्या शेजारी पण यांना नाही वळ 20 दिवस झाले ना नाही 20 दिवस झाले गेल तर तिकडं पहिले 70 दिवसच राहिला आणि आता परत आला उष्णाळ्याला बघितलेलं आहे ना कुठं ओळखीच नाही मी नाही ओळख त्यांना आज पहिल्यांदाच पाहतोय आयुष्यात मी खोट बोल का कुठं पाहिलं आपल्याकडेच का बोला आले थांबा दोन कोणाला लावता तुमच्या शेजारी आलत का तुमच्याकडे आलत शेजारी आलत कन्फर्म करून किती दिवस झाले इकडे आलं ते ना ऐकून घ्या पहिले 8 दिवस आलं परत 15-20 दिवस गायब झालं हे आऊ ते मावशीकडे गेलतो ना परत आज काल आलाय आलाय तुम्हाला खांडगावचा खांडगाव ओळख सांगतोय का नाही अरे तिथून रामभाऊ माहिती रामभाऊ नाही रामभाऊ माहित नाही माहिती आहे बरं का तसं म्हशीचे गोठ्यावाला माहिती आहे ना माहिती आहे होता काय कामाला येऊ हा त्यांच्याकडेच होतो आधी तिथं होता शेण उचलायला हा व काय झालं काय म्हणतो तो वाटला नाही म्हणून मामा इकडे जाऊन द्या एक नंबरचं भामटे जाऊन द्या आता एक 15-20 दिवस झाले तुमच्याकडे काम करतो तुम्हाला काही भामटेगिरी केली की खांडगाव कोणाचं आहे कोणाचं आहे खांडगाव ते कमला मावशी नाही का त्यांचं कोणची कमला मावशी नाव आडनाव काय आडनाव नाही दमढेरे आणि ते बाकीच्या लोकांना ओळखित श्यामाला यायला सांगता नाही यायचं आता मी इकडच असतो ना कामाला दिवसभर त्यामुळे खांडगाव जन्म घेतला सांगता यायचं नाही म्हणतो म्हणलं काय पुढे हिंडत काय माहिती पण आमच्याकडे थोडेला आहे व्यवस्थित काम करतोय बघू काय होईन ते आता जाऊन द्या तुमच्याकडे आता नाम बघा नाही देईन सारून नाही त्याला सारेल माझ्याकडे काही त्याला सांगितलं ना असं नाही पोरग ना मामा ती तसं नाही पोरग तिकडे काय गोंधळ घातला होता काय तिकडे तुम्ही जग मारा काय सांगू नका मला अहो काहीच गोंधळ नव्हता काढायचा का अहो काढू नका राहू खरंच पैसेच लय गरजे मला खरंच काढू नका बरं जाऊ दे मामा मी बघू चांगलं पोरग आहे करते आत्मते करते त्याला येत नाही लय पण करते घ्या अहो जाऊ काढली बस कणत हे भाऊ लाका मला चला आमचा अनुभव जातो ओ मामा आलो थांब नीट राहा बरं का तुला सांगतो हा नीट राहतो हात पाय काढून टाकीन नाही राहतो मला हे आता तुम्ही म्हणतात पण जाऊ द्या राव जाऊ द्या राहीन ती राहीन नाही तर काय काय ते याडाची नादी लागली तुम्ही शांत पोरग आहे शांत बरं जवळ राहीन तवर बघू काय करे काय एवढं पुरलंय का ते आपल्या बर बर यो माणूस कस काय इथं आला राव काय माहिती आपलं सगळं माहिती आहे तर नाही यांना सांगावं आईला भो धरूनच काढते ना आता जात जात धमकी देऊन गेलाय मला हातपायात काढीत म्हणलंय हो हातपाय काढले तर लयच गोळ होईन गेलं तर सगळं माहिती
अयो आता काय काय चहायला गाणी आई तर नाही भाऊ, मला आता काय करा. हा मी आपलं गप्पू म्हणून कामच करत बसतो. हा चला चला आलो चला. पाहुणा तू म्हणजे बरं झालं जेवण भरपूर झालं. ते पाहुणा कधी लाजू तो बा नाही तसंच असा पोटा पण नाही लाजू पाहिजे. निभार खातो गडी भरती गाड्याच काय म्हणजे मागाशी तुम्ही खायला द्यावलं तिथे खाव. अहो काय होतं मी बाहेर जावं लागतं आणि आमचं जी बारकं तिकडे पनवेला असतं ती ते आलं इकडे परत गेलं 2 दिवस झाले कुठं गेलं काय माहिती आणि मला इकडे तिकडे झालं तुम्हाला माहिती मग ये भेटलं मला तिथं आणि ठेवला गं म्हणलं मला कामात घरी जाऊन दे मोरू घडी नसतं काय कुठं. अहो पण काय माहिती आहे काय होत घडी ते म्हणले कुठं त्यांच्या ओळखीच्या तुम्हाला काय होत आता मी काय सांगत काही गोष्टी काय म्हणले गावाच्या शेजारी गोठ आहे कुठं तिथं होता आधी आपला तिथून काय कुठे लिहून झाला जरा यांना बघितलं ना मामाला चाचार लिहून झाला घडी पण आता मी काय विचार केलाय ती काय आपल्याकडे पहिलं 15 दिवस होत आणि आता काल का परत दिवशी झाला आता ना असून आता नशीब बाबा जेवली का जेवले ना किती वेळा खाल्लंय काय माहिती त्या आई मला खाऊन दे बाबा खाऊन दे पोटाला काय मग तिथं मला हे झालंय काय झालंय बस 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 तू आम्हाला तर ना लय नको नको झाली तू आता जा दे आणि काय ठेवलाय पण आमच्याकडेच काय करायचं मला आम्ही ठेवलंय ना आम्हाला आम्ही बघून घेऊन आला जाऊन द्या ठेवलंय गरीब ते बघून अरे ते गडी ठेवलाय तो गडी कसा आहे काय आहे तुम्हाला माहिती काय लय शांत आहे ती चांगला आहे का मित्र आहे चालतंय चालतंय तुम्हाला काय फुकट मिळालं म्हणजे चालतंय मामा काय तुम्ही फुकट फुकट आम्हाला काय वावर फुकट गडी तुम्हाला माहिती मी म्हणतो आमचं त्याला 10-5 दिवस आम्ही काही करू आमच्या शेताच्या गावातला आहे हा का म्हणून त्याला गावातलं नाव सांगता नाही एकाच ऐकून घ्या आता त्याचा मित्र होता त्यो माझ्या मित्राचा मित्र आहे त्यो आणि हाय पूर आता ती काय म्हणलं आम्हाला बिघडी एक कसं आहे का आम्ही काय त्याला थोडेफार देतो आम्ही परत फुकट नाही वापरत नाही उत्तर काय प्रॉब्लेम नाही आम्हाला काय करायचं काय म्हणता तुम्ही काय आम्हाला काय करायची बरं चाललंय ना काय म्हणणं काय तुमचं सांगा काहीच म्हणणं तुम्ही काय केलं गाड्याचं काय बोलता आम्हाला सांगा तुम्ही नाही आता मला सांगायचंच नाही काही तुमचा गडी चांगला आहे तुम्ही ओळखीता त्याला मग काय काय सांगायचं काय झालं तिथं सांगा ना तुमच्या काय सांगायचीच गरज नाही ना बरं जाऊन ते आता मी किती दिवस बाहेर होतो म्हणजे ते 15 दिवस आधी 8-15 दिवस आला त्याचं काय काम होत ते गेलता सतत हा काहीतरी सांगितलं होत कालच आलाय तो नाही चांगलंय चांगलं पैसे देतो त्याला त्याला विचारा कुठं होईल फुकट नाही घ्यावं लागत त्याचं काय काय म्हणते काय काय झालं हसत तुला काय झालं हसाय ते बोलतेत बरोबर आहे दाजी बोल काय बोलते मग काय बोलते काय बोलले हसायला दाजी बोलतेत ना ते बरोबर आहे कस काय बरोबर आहे हा मग बघ दाजी बोलतेत काय काय बोलते काय माहिती तुला काय दाजी आता दाजी बोलते ना काय दाजी बोलले दाजी सांगा आता यांना समजून तुम्ही काय सांगतच नाही काय बघा आता दाजी सांगत बा 10 दिवस पुरगी नाही पोर नाही दाजी कोण सांगत दाजीने पाहिलाय गडी म्हण तिकड म्हणजे पुरगी मामा तिला सांग तुम्ही जास्त बोल नका तसलं काय म्हणाय बोलायचं नाही नीट सरळ बोलत जा तो गडी मामा तिकडे गेलाय त्याच्या मावशीच दुखत आहे काय आमची मामा तिकडे पोरगी गेली
बघा दाजी तुम्ही बोलता ती बरोबर आहे बा. अहो तुम्ही सांगा तुम्ही हसत नाही, तुम्ही आम्हाला सांगा ना काय गडी कसा आहे काय फटायला. तुमचा गडी म्हणजे सोनं आहे, त्याच काय शेख काय बरं असून द्या आमचं पाय काय का असा ना. तुमच्या गडी म्हणजे सोनं, आम्ही कुठं काय म्हणतो काय त्याच्या मावशीचं काय दुखत होत ते तिकडं गेलेला आहे. तुम्ही नाही भेटायला आम्ही काय आलो त्यांच्या मावशीला तिकडे मरू दे तिकडे आम्हाला पंचायत करायला त्याच्या. तुम्ही एवढ्या खोलारिंदी कशा करता घेता कामून घेता काय संबंध आहे बरं. अहो खोलारिंदी घ्यायचं काहीच करत नाही, दाजी बोलत येत नाही बरोबर आहे ना. त्यांनी पाहिले तर बोलतेत ना ती, तर म्हणलं अशी माणसासारखी माणसाला उकडणार आहे काही पाहिला सर काय सांगते पटवून द्यायला. तुम्ही म्हणा दाजी बोलते ती खरे काय दाजीच खरे. दाजी तुम्हाला गोगल लागलाय काय जाऊन द्या मला राजा द्या आता तुमचा गडी. बरोबर ठीक आहे ठीक आहे पोरगी बरं जा माणसासारखी मनुष्य किती भेटला असेल मला तुमची पोरगी पोरग यांना कळा पाहिजे काहीतरी बोलायला याला. नाही दाजी आता दाजीने पाहिले डोळ्याने म्हणून म्हणते माणसासारखी माणसं होत आलाय म्हणा दाजीने पाहिले. या मावशी पाहिले घेऊ मग परत. बर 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 येतो येतो घेऊन या का दिवशी बघू सोमवार त्यांचा मी या त्याने तर डोकं उठले आमचे. अहो सोमवार आमचं काय आलं सोमवार बघतात या ते तशीच आहे नाही ना. हा आहे ना ती माझीच बहीण आहे. हा बहिणी बहिणी मग ती माझी बहीणच आहे तर बरं झालं. मी बसते गांडी बांधे तू बस मला जेवण बघ आपला उद्या त्यांचं काय नाही.